बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. रोज आम्ही मॉर्निंग वॉकला येतो सकाळी 6 वाजता बाहेर पडतो, पण आज बघितलं तर खूपच धुकं होतं, एकदम गडद धुकं. 6:30ला बाहेर पडलो, आता 7 वाजलेत तरी धुकं काय कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. पुढं समोरचा माणूस दिसत नाही, एवढं गडद धुकं पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर दव त्या धुक्यातला अंग पण ओलं ओलं झालं आहे, एवढं धुकं पडलं आहे. तर जरा धुकं पडल्यामुळे जरा आज उशिरा बाहेर पडलो. बघितलं तरी पण काय धुकं काय कमी होईना. रोज सकाळी 6 वाजता बाहेर पडतो आम्ही. आज बघितलं तरी पण काय धुकं काय कमी व्हायला तयार नाही, तरी पण बाहेर पडलो. तर आज बघितलं तर गडद भरपूरच धुकं आहे. जरा इकडे तिकडे बघतो आणि त्याच्यावर पाणी सगळं झालेलं आहे डोक्यावरती पण. त्याचप्रमाणे फळं बागा फुलं बिलं आहे ह्याच्यावर त्याचा परिणाम होतो आहे. त्याचप्रमाणे हे काय आंबे काय धरत नाही आहेत, काय नाही आहेत. मोर सगळा जळून गेलेला आहे या वातावरणामुळे. त्याच्यामुळे याचा परिणाम होतो आहे या धुक्याचा.